भटकळच्या मुरिंगकटा वाठारात सांप्रदायिक तणाव निर्माण करतल्याचेर कडक कारवाई करची मागणी. भाजपा राज्य उपाध्यक्ष श्रीमती रुपाली संतोष नाईक. कारवार. भटकळच्या मुरिंगकटा वाठारात बरेच वर्षांपासून हिंदू समाजाच्या श्रद्धेचे प्रतीक आशिल्लो देवाचो कट्टो काही महिन्या पहिले काडिलो. स्थानिकांनी परत त्या जाग्यार देवाचो कट्टो उभारल्यानंतर एक समाजातल्या नागरिकांन आक्षेप करून देवाचो कट्टो हटवचो दबाव घातलो. ह्या कारणान वातावरण तणावपूर्ण जाल्ल्यान पोलिसांक सौम्य लाठीचार्ज करचे पडिल्ल्यान भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगले की मुरिंगकटा वाठारात सांप्रदायिक तणाव निर्माण करण्यासाठी काही जण जाणीवपूर्वक प्रयत्न करते असतात. हिंदू धर्माची भावना दुखवून समाजात अशांतता निर्माण करचे काम सुरू असून प्रशासनान याकडे गांभीर्याने लक्ष दिवूक जाय असे त्यांनी सांगले. हिंदू समाजान मुरिंगकटा हिंगा परत देवाचो कट्टो उभारचे ही तेमगेली श्रद्धा आणि भावना आशिल्ल्याचे सांगत तेमी कोणाक बी विरोध करचो अधिकार ना असे तेमी स्पष्ट केले. भटकळात वारंवार हिंदूच्या भावनांचेर आघात करच्या कृत्यामुळे समाजात संतापाची भावना तयार जाती आशिल्ल्याचे तेमी सांगले. राज्यातल्या काँग्रेस सरकारच्या तुष्टीकरणाच्या धोरणामुळे अशी घटना वाढत असल्याचा आरोप करत सांप्रदायिक तणाव निर्माण करतल्याचेर कठोर कारवाई करची मागणी केली. मुरिंगकटा वाठारात परत शांतता आणि सौहार्द प्रस्थापित जावचे तसेच भविष्यात अशी घटना घडू जायना हाचीसाठी प्रशासनान ठोस पाऊल उचलू जाय असे आवाहन भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक यांनी सांगले. आलिशान घर आता कारवारात साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाळ शिवाजी कॉलेजा लागीं अत्याधुनिक सुविधान सजिल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात विट्रिफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाकघरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. हॉलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली. मर्यादित बंगल्याचो हो प्रोजेक्ट तुमगेल्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा.